नमस्कार, गोमंतकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। उद्या 2022च्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे। आता एकंदरीत परिस्थितीमध्ये असं म्हटलं जातं आहे की या वर्षीच्या निवडणुकीमध्ये कुणालाही बहुमत मिळणार नाही आहे, तर युतीचं सरकार स्थापन होईल। आता ते कोणत्या पक्षाचं सरकार स्थापन होईल ते आपल्याला उद्याच्या निकालानंतर कळणार आहेच। पण या सगळ्या एकंदरीत निवडणुकी दरम्यान गोवेकरांना नेमकं काय वाटतंय, उद्या कोणाचं सरकार स्थापन होईल असं त्यांना वाटतंय किंवा कोणाचं सरकार यावं असं त्यांना वाटतंय, हे आपण जाणून घेणार आहोत। गोव्यातल्या स्थानिक व्यावसायिकांची आणि नागरिकांची मतं आपण जाणून घेणार आहोत। नमस्कार सर, गोमंतकमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। उद्या निवडणुकीचा निकाल आहे आणि तुम्हाला काय वाटतं की उद्या कोणत्या पक्षाला जास्त मतं मिळतील? मतं जास्त मिळेल, कॅन्डिडेट जास्त निवडून येणार। ओके, असं तर मिक्स रिस्पॉन्स असणार। कोणाचं एक साइडेड सरकार नाही फॉर्म होणार, दुसरे पार्टीचे कंपेअर घेऊन सरकार फॉर्म होणार असं तर मला वाटतं। चाहे काँग्रेस असो, BJP असो, या तर MGचं घ्यायचं या गोवा फॉरवर्डचं, असं कोणाचा सपोर्ट घेऊन या इंडिपेंडंटचा सपोर्ट घेऊन सरकार फॉर्म करणार। कोणी पण बोलू नाही शकते कोणी येत नाही, काय सांगू शकत नाही एक्झॅक्टली। तुम्ही एक वोटर आहात। ओके, तुम्ही एक वोटर आहात आणि तुम्ही पण कोणाला तरी मतदान केलं असेल। तुम्हाला पर्सनली काय वाटतं की कोणता पक्ष निवडून यावा? पक्ष असं वाटतं की काँग्रेस यायला पाहिजे, पण आता बघूया कोणता येतो। तो BJP आला तर बी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, पण जास्त काँग्रेसला चान्स मिळाला पाहिजे। का BJPने 10 वर्ष काम केले, जेवढी डेव्हलपमेंट आणि जेवढी नोकरी बिकरी द्यायची आहे तेवढी दिली नाही, आपल्या मनशाला त्यांनी जास्त दिले आहे, तो आता चेंज व्हायला हवं। ओके, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला हा आहे की आत्ता जे सरकार निवडून येईल, कोणतं येईल आपल्याला माहीत नाही, उद्या आपल्याला कळेलच, पण येणाऱ्या सरकारकडनं तुमची काय अपेक्षा आहे? अपेक्षा म्हटले असं है कि जॉब शुड गेट यंगस्टर्स। महंगाई में थोड़ा कंट्रोल भी होना चाहिए। पेट्रोल जो वैट लगा है, पेट्रोल उसको GST लगा है, वो वैट पे लाना चाहिए। उसमें पेट्रोल का रेट भी कम होगा, सिलेंडर का भी रेट कम होगा अगर उसमें GST ऐड किया तो, वैट निकाल के। दैट विल बी प्रॉफिटेबल फॉर द पब्लिक एंटायर ऑफ गोवा। दैट इज़ द बेटर थिंग। थँक्यू। उद्याची ही जी निवडणूक आहे यावर्षी, ती बघितली तर सगळे जे एक्झिट पोल आले आणि त्यानुसार जे काही आता त्यांनी हे अंदाज वर्तवले ते बघितलं तर ही त्रिशंकू असू शकते आणि त्यामुळे ही त्रिशंकू स्थिती जर निर्माण झाली तर टेकू घेऊन 1-2 पक्षाचा जे रिजनल पार्टीज म्हणा नाही तर इंडिपेंडंट अशी लोक यांचे हे करून सरकार बनवावं लागेल। आणि दुसरी गोष्ट राहिली स्टेबिलिटीची, तर एक सक्षम सरकार बनायला पाहिजे। आता ते कोणत्या पार्टीचं बनेल, काही बनेल त्याबद्दल आम्ही काही सांगू शकत नाही, पण आम्हाला वाटतं की ते एक विकासाभिमुख जे त्यानुसार एक सरकार आलेलं पाहिजे, कारण जे आम्ही विकास सध्या बघितलेले आहेत ते सगळे चालू राहायला पाहिजे, इतकीच आमची आहे। थँक्यू। जी लढत झाली आता तुम्हाला काय वाटतं की जास्त लढत कोणत्या पक्षांमध्ये होती? नाही, मेनली इथे बघितलं तर काँग्रेस आणि भाजपा या 2च पक्षामध्ये खरी लढत झाली। आता काय बाकी जे रिजनल पार्टीज होत्या त्या बघितलं तर MG पार्टी म्हणा नाही तर आप आणि आपले TMC हे अन्य पक्ष होते, पण मेन जी लढत झाली ती भाजपा आणि काँग्रेसमध्येच असं मला वाटतं। एक नागरिक म्हणून तुम्हाला कोणता पक्ष विजयी व्हावा असं वाटतं या निवडणुकीमध्ये? नाही, कसं आहे, आम्ही आता आमचं मत ऑलरेडी मतपेटीत टाकलेलं आहे आणि ते उद्या परिवर्तित होऊन जो पक्ष हे करणार, सरकार करणार, ते आमची हे असेल। ओके, शेवटचा प्रश्न की जे कोणताही पक्षाचं सरकार येईल, येणाऱ्या सरकारकडनं तुमच्या अपेक्षा काय आहेत? बघा, मेन म्हणजे प्रामुख्याने बघितलं तर एक एम्प्लॉयमेंट म्हणा, आपली बेसिक जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे म्हणजे पाणी पुरवठा, नंतर सगळे रस्ते आणि बाकी सगळं जे आहे ते सुधारायला पाहिजे। आणि प्रामुख्याने मी म्हटल्याप्रमाणे एम्प्लॉयमेंट अनएम्प्लॉयमेंट इज अ बिगर इश्यू, सो तो जो पक्ष हे करणार त्याला मला वाटतं त्याच्या बाजूने लोक राहणार। उद्या विधानसभा निवडणुकीचा निकाल आहे आणि उद्या तुम्हाला काय वाटतं की कोणत्या पक्षाला बहुमत मिळेल? बहुमत म्हणजे असं आहे की जास्त बहुमत कोणाला भेटणार नाही, मिक्स येणार। ओके, तरी साधारण कोणत्या पक्षाचं सरकार स्थापन होईल असं तुम्हाला अंदाज आहे? सरकार स्थापन BJP करणार, कोण पण येऊ द्या BJPच करणार। ओके, आणि आता पुन्हा BJPचं सरकार आल्यानंतर तुमच्या सरकारकडनं अपेक्षा काय आहेत?
अपेक्षा म्हणजे टुरिझम आणि इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायला पाहिजे. टुरिझम वाढवायला पाहिजे. टुरिझम वाढवलं तर आम्हाला चांगलं होणार, दुकानदाराला टुरिस्ट यायला पाहिजे. नमस्कार काका, गोमंतकमध्ये आपलं स्वागत. उद्या निवडणुकीचा निकाल आहे आणि तुम्हाला काय वाटतं की कोणता पक्ष विजयी होईल? गेली 30 वर्ष झाली. जी निवडणूक 30 वर्षाच्या पूर्वी व्हायची ती यावर्षी अशी तऱ्हेची निवडणूक झाली की अजूनपासून कोण एक्झिट पोल नाही. किती कोणी सांगितलं तरी उद्या निकाल कुठल्या बाजूने जाणार हे उद्या जेव्हा ती पेटी उघडणार नाही तेव्हाच कळणार. बरोबर. कारण काय झालं आहे यावर्षी असं झालं आहे की गोव्यात पक्ष लहान होते. गोवात जरी लहान असला तरी पक्ष लहान होते. यावर्षी तर एवढे पक्ष आणि नवीन नवीन राजकीय पक्ष प्रवेश केला आहे, सांगू शकत नाही झटका कोणाला बसणार तो. बरोबर. बहुतेक जणांना झटका बसणार. मला आता कुठल्याही पार्टी असू दे, भाजप असू दे, काँग्रेस असू दे, कोणी असू दे, जो चांगला काम केलेला असेल अशी यावर्षी मी एक भांडार समाजाचं नेतृत्व करणारा मला व्यक्ती आहे. मला माझ्या माहितीप्रमाणे आम्ही ज्या तऱ्हेने आम्ही फिरलो त्या तऱ्हेने आम्ही ज्या माणसांनी समाजासाठी, इतर समाजासाठी एक भांडारी समाज म्हणून काही एक होत नाही. सगळे टीम 10 बोटं एकत्र आली तरच तो निवडणुकीला त्याचा जातीभेद निवडणुकीला प्रतिवाद होत नाही. ही पहिल्यांदा आपने मोठी चूक केली. ती आपने निवडणुकीपूर्वीच तर आपले आर मारून घेतली. असं करता कामा नाही. मला वाटतं उद्याचा निकाल असं असणार, धक्कादायक निकाल असणार. आणि बरे जे जिगवर नेते असणार नाही त्यांना निवडणूक म्हणजे काय ते एक दिवसाचा राजा उद्या असणार नाही, तो आपला एक दिवसाचा राजा उद्या दाखवून देणार की निवडणूक अशी तऱ्हेने असते. ओके. आता तुम्ही म्हटलात काका की तुम्ही भंडारी समाजाचे एक सदस्य आहात आणि त्याला जोडून मी प्रश्न विचारते की आता भंडारी समाजाचे एक नेते म्हणजे आपचे अमित पालेकर, आपचे ते मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून त्यांना जाहीर केलेलं आहे, बरोबर? मग त्यांच्याबद्दल उद्याचा निकाल कसा ठरेल असं तुम्हाला वाटतं? मी ही गोष्ट त्यांना पहिल्यांदाच सांगितली होती जेव्हा आपचे बडे नेते माझ्यासमोर आले होते, मला भेटायला आले होते, प्रत्यक्षात भेटायला आले होते. या संदर्भात मी तेव्हाच सांगितलं होतं की तुम्ही मोठी चूक केली. चूक म्हणजे काय, जेव्हा समाज असतो एक नेता काही तुमच्या दुसऱ्याचा विचार सांगू शकत नाही. सगळ्यांचा विचारमत केला पाहिजे. जेव्हा समाज म्हणजे काय असतो एकाच्या हातात दिलेला नसतो आणि समाज काही राजकीय पक्ष नाही. आम्ही पूर्वीपासून सांगत असतो. आणि जेव्हा जे आमचे अनूतनीकरण जे समाज आता अशोक आणि देवानंद माणसांनी जो समाजाचा विपुल केला आहे तो आपल्या परीने तो त्यांच्या गलतीमुळे आपला पहिल्यांदाच त्या धक्का बसला. पहिल्यांदा सांगितलं निवडणुकीपूर्वी त्यांना धक्का बसला. त्यांनी ती जातीभेद करायला नको होता. इवन एक भांडारी समाज म्हणून नाही, त्यांनी जर ओबीसी इतर समाजापैकी घेतला असता. भांडार समाजाचा मुख्यमंत्री म्हणत असं तर नावात कोणतरी आपल्या स्वार्थासाठी केलेलं आहे. ते आमची काही चूक नाही. अमित पालेकर मी कोणाची चूक करायचं, सगळे आमचेच माणसं आहे. आमची जेव्हा माणसं राहतात समाजाची आनंद वाटतो, कुठल्याही पक्षाचे असू दे, पण एक समाजाच्या नात्याने आनंद वाटतो की आमचे कोणीतरी नेतृत्व करणारे माणसं पुढे सरकली आहे, काय आनंद आहे. पण ज्या तऱ्हेने त्यांना फसवलं आमच्या समाज या अशोकराव देवानंदने, ही मोठी चूक त्यांनी केलेली आहे आणि ती त्यांनी चूक उद्या कळणार. काका तुम्हाला काय वाटतं की कुणाला बहुमत मिळेल उद्याच्या रिझल्टनंतर? मला असं वाटतं की भाजप सरकारने आम्हाला खूप आश्वासन दिले होती, पण सगळी आश्वासनं खोटाडी आहे यांची. अरे आम्हाला सांगितलं रिक्षावाल्यांना 5,000 मिळणार, हे मिळणार, ते मिळणार. काय दिलं त्याने? आणि आता सनातन तानावडे सांगत होतो 2200 टाळणार आम्ही मिळणार म्हणून. काय नाही, ते खोटे आहे. मग उद्या काय ठरेल निकाल असं वाटतंय? उद्या कळणार काय ठरणार, ते उद्या कळणार. तुम्हाला पर्सनली काय वाटतं की कोणत्या पक्षाने विजयी व्हावं? म्हणजे आता नवीन काहीतरी हे आहे ते त्याचा चेहरा मला वाटतं असं. नवीन पक्षाला हो चान्सेस आहेत. आपण पाहिलं की नागरिकांनी आपली रोखठोक मतं व्यक्त केलेली आहे. आता फक्त वाट बघायची आहे उद्याच्या निकालाची. तुमचं म्हणणं काय आहे, तुमचं मत काय आहे हे आम्हाला कळवायला विसरू नका. आणि उद्याचे जे काही लाईव्ह अपडेट्स असतील ते आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच. आणि त्यासाठी पाहत राहा गोमंतक. धन्यवाद.